थोडंफार टाईपकास्ट केलं जातं. सो हाऊ डिड यू यू सेड यू वॉन्ट टू ब्रिंग समथिंग न्यू टू संतोषिस कॅरेक्टर. सो काय काय नवीन आणलंस तू टू द कॅरेक्टर अँड व्हॉट वर युअर स्ट्रॅटेजीज बेसिकली टू क्रिएट अ युनिक कॅरेक्टर ऑफ संतोष. हे बघ, सेम पात्र जरी दिली ना तरी त्यात मजा ही असते की त्याच्यामध्ये वेगळं शोधायचं काहीतरी. मग त्याचा फायदा पण आहे, नुकसान पण आहे. फायदा हे आहे ॲक्टर म्हणून की तुम्ही ते ऑलरेडी केलेलं आहे. एखादी व्यक्ती जर घाणेरड्या स्वभावाची आहे किंवा थोडेसे त्याचे विचार थोडेसे वाईट आहेत, माणुसकीला धरून नाही आहेत, अशी मी 2-3 प्रकारची पात्र केलेली आहेत. मग त्यात मजेदार हे असतं की आत्ता वेगळं काय करू. तर मग याच्यात ऑलरेडी लिहिलेलंच थोडंसं छान होतं. कारण बाकीच्या ठिकाणी जेव्हा मी केलं होतं ते वरवर होतं किंवा ते मला स्वतः क्रिएट करायचं होतं. या फिल्ममध्ये सीन इटसेल्फ सांगत होते की हां, अशा पद्धतीची याची विचारसरणी आहे. सो तू त्या पद्धतीचा विचार कर, त्या पद्धतीचा व्यक्ती आहेस तू. आता मी पद्धत हा शब्द याच्यासाठी वापरतो आहे की काही स्पॉयलर्स नको जायला. ठीक आहे, पण फिल्म पाहिल्यावर तुम्हाला रिलेट होईल की मी काय बोलतो आहे, कशाबद्दल. म्हणजे XYZ आहेत गोष्टी नाही का त्याच्यामध्ये की त्या पद्धतीचा तो विचार करतो. सो ते मला जरा वाचतानाच मजेशीर वाटलं नाही का की हां, याच्यामध्ये करायला खूप काय आहे. वेगवेगळ्या प्रकारचे शेड्स आहेत. तो पूर्णपणे निगेटिव्ह नाही आहे. तो असा आहे की मी जोपर्यंत छान तुमच्यासोबत, तुम्ही माझ्यासोबत जोपर्यंत छान, तोपर्यंत सगळं कूल आहे आपल्यामधलं. छान आहे नाही का, वी आर गुड. बट जर थोडंफार काही विरोधात गेलं तर मग अवघड होऊ शकतं. सो मी विलन प्ले केले होते पण मी अल्फा नव्हता प्ले केला. सो हा अल्फा आहे. ठीक आहे, आणि मला अशा लोकांसमोर अल्फा दिसायचं होतं जे माझ्यापेक्षा तब्येतीने जास्त व्यवस्थित आहेत, जे माझ्यापेक्षा हँडसम आहेत. सो त्याच्यामध्ये तुला अल्फा दिसायचं आहे, तर मग तुला चॅलेंज आहे. सो मग ते मी डोक्यात ठेवलं होतं की यार माझ्यापेक्षा याच्यातनं वर तुला कसं दिसता येईल जेणेकरून तू ह्या लोकांना कंट्रोल करतोय. सो मग ते दाखवायचं पण नाही, कारण की ते ओव्हर ॲक्टिंगकडे पण नाही गेलं पाहिजे. मग तुला नॅचरल राहून तुला कसं अल्फा दाखवता येईल. सो हे मला खूप मजेशीर वाटलं स्टडी करताना. ते मला मग कळालं की लुक्सवरती तुला काम करता येईल. तुझ्या डोळ्यांची जी मूवमेंट आहे किंवा तो जो पॉज आहे की दरवेळेस सांगावं नाही लागत की हे कर ना. म्हणजे एकदा पाहिलं तरी कधी कधी काम होऊन जातं. सो तो जो होल्ड आणायची मी प्रॅक्टिस केली ते जास्त मजेशीर होतं याच्यामध्ये, आणि ते मला खूप काही शिकवून गेलं. जे नॅचरल साऊंड होईल ते डायलॉग्स पण आणले. सो त्याच्याबद्दल थोडंसं त्या प्रोसेसबद्दल थोडंसं सांगशील का? हे बघ, त्या प्रोसेसबद्दल सांगायचं झालं ना तर सगळ्यात पहिलं मी डिसिजन मेकरचा जो डिसिजन असतो, जसं की तो इथे असतो फिल्ममध्ये डिरेक्टर. सो डिरेक्टरने जर तुम्हाला सूट दिली की असं नाही की स्क्रिप्टमध्ये जे आहे तेच बोल, सो ते इथं नव्हतं. इथे तुम्हाला सूट होती की तुम्हाला एक्सप्लोअर करता येईल, कारण डिरेक्टरला तेवढा विश्वास होता. आणि त्यामुळे आमचं बॉन्डिंग आधीपासून असल्यामुळे नितेशचं, माझं आणि संदेशचं, सो ते अजून जास्त इझी गेलं की मी हे घेतो, मी हे घेतल्यावरती तू अशा रिॲक्शन देऊन पहा. ठीक आहे, बिहाइंड द कॅमेरा आमचं असं चालायचं की ठीक आहे, आपल्याला हे डायलॉग आहेत, या डायलॉगवरती अशा रिॲक्शन आहेत, जर हे घेतल्यावर काय होतं बघू. मग कुणाचा डायलॉग कमी करायचो, कुणाचा वाढवायचो, मग काहीतरी क्रिएट करायचो आम्ही, आणि मग कॅमेरासमोर येऊन ते आम्ही प्ले करायचो. हो, तर मग इम्प्रोव्हायझेशनला डिरेक्टरने स्कोप दिल्यामुळे आम्हाला ॲज अन ॲक्टर खूप जास्त इझी गेलं. आणि ते जेव्हा होतं ना, जेव्हा तुम्हाला इम्प्रोव्हाइज करायला वेळ मिळतो लिहिलेल्याच्या पलीकडे, सो मग ते तुम्ही स्वतःचंही काहीतरी जे विचार केलेला असतं ॲज अन ॲक्टर ते ॲड करायला मिळतं त्याच्यामध्ये. सो त्याच्यामुळे ते सक्सेस झाला असं बोलू शकतो. जर लोकांना आवडतं आहे, ते कन्व्हिन्स होतं आहे तो ॲज अ अल्फा किंवा निगेटिव्ह कॅरेक्टर, तर मे बी ते अचीव झालेलं आहे, त्याच्या मागे जे थॉट होता तो. येस. डेफिनेटली बोथ द अल्फा पार्ट एज वेल एज द ह्युमर दोन्ही हां, बाहेर ह्युमर. आलं.
येस. हा सॉरी ह्युमर. मला त्याच्यावरून आठवलं की हा विलन पण आहे आणि आधीमध्ये हा पंचेस पण टाकतोय. म्हणजे तो ॲक्च्युली पंच नाही टाकत आहे किंवा तो जोक क्रिएट नाही करत आहे, त्याचा स्वभावच तसा आहे. सो ते पण खूप जास्त चॅलेंजिंग होतं की लिहिताना लिहिलेलं आहे इथं की इथं जोक म्हणजे नाही का इथं काहीतरी घडलं पाहिजे, ह्युमरस व्यक्ती हसला पाहिजे. बट त्याच्यासाठी आपण एखादा सेपरेट कॅरेक्टर ठेवतो. बट इथे तसं नव्हतं की हा जो आहे अल्फा, जो विलन काइंड ऑफ निगेटिव्ह कॅरेक्टर आहे, त्याच्या थ्रूच ते झालं पाहिजे, जेणेकरून मला हे चॅलेंज होतं ह्युमर प्ले करताना की ह्युमरसोबत याची जी अल्फानेस आहे किंवा ह्याचं जी निगेटिव्हिटी आहे ती कमी नाही व्हायला हवी. म्हणजे तो ह्युमर आणि तो अल्फा पार्ट, तो विलनिश पार्ट, तो बॅलन्स करायला खूप मजा आली. सो माहीत नाही ते वर्क झाले कसं झाले, मे बी झालंच असेल, छान वर्क झालं असेल. नाही, डेफिनेटली वर्क झाला, स्पेशली मराठी ऑडियन्सेसमध्ये तर खूपच क्लिक हां. झालं, कारण Yes. मराठी इज अ व्हेरी वर्बल भाषा, मीडियम, आणि इंटरनॅशनली भावना सगळ्यांना डेफिनेटली ओके. पण ॲक्च्युली वन इंटरेस्टिंग क्वेश्चन दॅट केप्ट कमिंग अप इन व्हेरियस स्क्रीनिंग्स, आणि हे स्क्रिप्टच्या मागे हे काइंड ऑफ स्पेसिफाय नव्हतं केलं, पण आय वंडरिंग तुझा हा विचार होता का अबाउट द कॅरेक्टर की संतोषला मल्हारविषयी काही रोमॅन्टिक फिलिंग्स पण होते का, आणि त्याच्यामुळे तो जळत होता का? वॉज ही डिड ही हॅव सम हिडन होमोफोबिया बिकॉज ऑफ हिज ओन इन्क्लिनेशन्स? नाही, हे आपण डिस्कसच नाही केलेलं. बट मलाही 1-2 जणांनी असे सेम प्रश्न विचारले आहेत स्क्रीनिंग नंतर की असं काही होतं का? बट हां, मी होतं असं नाही बोलणार. कारण खरं बोलायचं झालं तर असा काहीच थॉट नव्हता. म्हणजे त्या पॉइंट ऑफ व्ह्यूने मी गेलो नव्हतो. बट मे बी परफॉर्मन्समधनं कुणाला असं जर वाटत असेल तर असू शकतं. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने विचार करतो. सो हा अल्फा दाखवतोय, बट इनडायरेक्टली याला मल्हारवरती क्रश असू शकतो. शक्यता अनंत आहेत. बट मी पर्सनली ॲज अन ॲक्टर तसा विचार नव्हता केला, की प्रिपेअर करताना असं काहीच नव्हतं. ठीक आहे. पण ही हा रिव्ह्यू खूप छान आहे, की असं वाटू शकतं. पण मी ते ऐकून शॉक झालो, कारण माझ्या ते डोक्यात दूरपर्यंत नव्हतं. बट असंही वाटू शकतं, हे खूप जास्त मला मजेदार वाटलं. मजेदार हा शब्द भारी आहे, की मजेदार वाटलं, की हां, म्हणजे असंही दिसू शकतं एखाद्याला. सो ॲक्च्युली मी आत्ता बोलताना मला थॉट आला, की मी त्याची ॲक्टिंग थोडी स्टडी केली पाहिजे. कोणाची? संतोषची. की त्याला लोकांना असं का वाटतंय? ठीक आहे, जे मी स्वतः प्ले केलंय, पण मला ते माहीत नाही. ठीक आहे. मी अक्षय गायकवाड म्हणून अनअवेअर आहे त्या बाबतीत, की बट संतोषने ज्या प्रकारचा परफॉर्मन्स दिलेला आहे, मी नेक्स्ट स्क्रीनिंगला मी ते ऑब्झर्व्ह करेल, की लोकांना असं का वाटलं? हे मला आत्ता जस्ट थॉट आला. त्याचं उत्तर मिळू शकतं. हां, असं का वाटलं? पण छान आहे. हा मुद्दा छान आहे. हो, आणि इव्हन वेन दे आस्क मी, माझा पण हा इंटेन्शन नव्हता स्क्रिप्ट मागचा, हां. पण लाईक ओके, पण असं असू शकतं, आणि इट ॲड्स अनदर लेअर. येस. सिम्बॉलिकली जातंय ते. हो. भारी. हां. व्हॉट वॉज युअर फेवरेट पार्ट ऑफ द मूवी वॉचिंग इट ॲज अन ऑडियन्स, एक, आणि दुसरं म्हणजे तुला आधी टँगो विषयी काही माहिती नव्हती, आणि आफ्टर वॉचिंग द मूवी व्हॉट इज युअर टेक अवे ऑफ टँगो? येस. तर पहिल्या प्रश्नाचं उत्तर मी असं देईल, की एक पार्ट नाही सांगता येईल. असे मजेदार 2-3 पार्ट आहेत. एक तर जे नाटक शूट केलं आपण, रामायण. सो तो वाला पार्ट खूप जास्त मजेदार होता. कारण त्याच्यामध्ये आम्हाला हवं तसं परफॉर्म करता येत होतं. ठीक आहे, म्हणजे मेलोड्रामा केला आणि आम्ही खूप एन्जॉय केला. इव्हन प्रॅक्टिसमध्ये सुद्धा आणि शूटमध्ये सुद्धा. प्रॅक्टिसमध्ये म्हणजे फिल्ममधली जी प्रॅक्टिस आहे, त्यांची जी रंगीत तालीम वगैरे होती, त्यावेळेस ते जे एक्स्ट्राचे डायलॉग इम्प्रोवाइज झाले, जेणेकरून ते ते परफॉर्म करताना आम्हाला स्वतःला सुद्धा हसायला येत होतं, की यार मजेदार होते काहीतरी. सो तो पार्ट एक माझा खूप महत्त्वाचा आहे. आणि त्यानंतर तो मल्हारला जेव्हा हक करतो, तो वाला पार्ट. कारण त्याला रडायचं सुद्धा नाही आहे, बट त्याला मित्रावरचं प्रेम पण दाखवायचं आहे आणि त्याला अल्फा पण बनून राहायचं आहे. बट त्याला कन्फ्युज पण करायचं आहे, की मी एवढा वाईट नाही आहे, तुझ्याबद्दल चांगला विचार करतो. ते जरा प्रोसेस करायला मला वेळ लागला होता. सो तो चॅलेंजिंग आहे, त्यामुळे तो माझा आवडता पण आहे. आणि त्यानंतर इथे आपण शूट केलं होतं. कुठे? क्लबला. त्याच्यामध्ये आजीबाईच्या गोष्टी ऐकतो आपण रात्रीच्या भूताच्या. सो काही वेळाने तसा फील होता, की बंद पडलेली बिल्डिंग,
तिथं शूट करायचं आपल्याला. मग किती पायऱ्यावर चढत जायचं आहे, सगळे फ्लोअर बंद आहेत. मग त्यानंतर कोणीतरी सांगितलं की ते खड्डे आहेत आधीमध्ये, तुम्ही डायरेक्ट खाली जाऊ शकता. सो ते खूप जास्त भयंकर होतं. आणि क्रू ते सगळं वरती घेऊन जाणं, तिथं शूट करणं, तो एक जरा वेगळा होता, आउट ऑफ द बॉक्स. साऊंड दादाला आपल्या प्रॉब्लेम, पलीकडं मंदिर, त्याचा आवाज. सो ते खूप झालं, म्हणजे खूप सारं घडत होतं तिथे आणि खूप मजेदार होतं, असं आहे. आणि हां, दुसरा टँगोबद्दल मला काहीच माहीत नव्हतं. टँगो म्हणून एक दारू येते. तर मला असं वाटलं की दारू आणि मल्हार असं काहीतरी असू शकतं. जेव्हा मला पहिल्यांदा नितेशने सांगितलं की टँगो मल्हार असं काहीतरी आहे, मग मी त्याला प्रश्न केला टँगो. मग त्याने सांगितलं की टँगो हा डान्स आहे. हां, ओके, टँगो डान्स आहे. तर मी स्वतः थोडंसं पाहिलं यूट्यूबवरती. बट जेव्हा तू एक्सप्लेन केलंस आणि ते फिल्ममध्ये पण आहे की नितेश मला सांगतो की डान्स दारू पिल्यानंतर की टँगो काय आहे, त्याच्यात घाणेरडं काय नाही आहे. कुठेतरी, आता त्या देशाचं नाव मला आठवत नाही आहे, बट अर्जेंटिना, हां येस. तर तिथे कामगार वर्ग जेव्हा एकटं वाटायचं त्यांना, त्यांना खूप लोनली फील व्हायचं, तेव्हा ते मिळून ते एकटेपणा दूर करण्यासाठी तो डान्स तयार झाला होता. सो मी हे ऐकून शॉक झालो. म्हटलं की आधी पुरुष पुरुष एक सोबत डान्स करायचे. ओ, म्हटलं सही आहे. आणि मग त्यानंतर मला अजून मजेदार वाटलं ते, की ते बॅक स्टोरी ऐकल्यानंतर खूप वेगळं वाटलं. मला आत्ता जस्ट थॉट आला की पुरुष पुरुष एकसोबत डान्स करायचे आणि मल्हार आणि याचं कनेक्शन आपण काही लोक फील करतात आहे. सो आहे, सिम्बॉलिकली मॅच होतं आहे. सो टँगोबद्दल काहीच माहीत नव्हतं मला, बट फिल्म नंतर थोडंफार तरी माहिती आहे. अरे का नाही, 100%. म्हणजे मला आधी सुरुवातीला वाटलं की मला डान्स करायचा का, नितेशला मी विचारलं. तो म्हटला नाही, एकट्यालाच डान्स आहे. मग आधी असं वाटलं वाह, बरं झालं आपल्याला डान्स नाही आहे. डान्समध्ये जराशी मी कच्चा आहे. जेव्हा जेव्हा मी यांना परफॉर्म करताना पाहिलं, असं वाटलं अरे संतोषला का नाही यार डान्स, एखादा परफॉर्मन्स ठेवा. सो भारी आहे, मजेदार आहे. टँगो छान आहे आणि सर्वांनी पाहावा आणि म्हणजे त्याच्यामध्ये पार्ट पण घ्यावा आणि करण्यासारखा डान्स आहे. एक वेगळाच प्रकार आहे तो टँगोचा. आणि त्याच्यामध्ये हां, हे ऐकल्यानंतरही मला जास्त अजून छान वाटलं की कोरिओग्राफ नसतं, तुम्ही म्युझिकसोबत फील करायचं असतं आणि त्याच्यामध्ये वाहून जायचं असतं आणि मग तुमच्या आतून जे येतंय ते फील करायचं, ते जास्त इंटरेस्टिंग आहे टँगोचं. इम्प्रोव्हायझेशनला आपण फ्री टाइम दिला, सेम थिंग. अच्छा, ओके. इम्प्रोव्हायझेशन बेस्ट. आवडेल. येस, नक्कीच.